कधी कधी काही लोक स्वतःला खूप शहाणे समजतात आणि शब्दांच्या जाळ्यात दुसऱ्याला अडकवण्याचा प्रयत्न करतात. पण ते हे विसरतात की त्यांच्यापेक्षाही 2 पावलं पुढे असणारा बिरबल अजून जिवंत आहे. आजची गोष्ट अशाच एका धूर्त माणसाची आहे, ज्याने आपली विहीर विकली पण पाणी देण्यास नकार दिला. पाहूया बिरबल या अजबवादाचा निकाल कसा लावतो. एका गावात विठ्ठल नावाचा एक गरीब शेतकरी राहत होता. त्याच्या शेतीसाठी त्याला पाण्याची खूप गरज होती. त्याच्या शेजारीच तुकाराम नावाचा एक अत्यंत लबाड आणि धूर्त माणूस राहत होता, ज्याच्याकडे एक मोठी विहीर होती. विठ्ठलने आपली सर्व पुंजी जमा केली आणि तुकारामकडून ती विहीर विकत घेतली. दोघांमध्ये रीतसर व्यवहार झाला. तुकारामने पैसे घेतले आणि विहीर विठ्ठलच्या नावे केली. विठ्ठल खूप आनंदात होता की आता त्याच्या शेताला भरपूर पाणी मिळेल. दुसऱ्या दिवशी सकाळी विठ्ठल मोठ्या उत्साहात विहिरीवर पाणी काढायला गेला, पण तिथे आधीच तुकाराम उभा होता. विठ्ठलने बादली विहिरीत टाकणार इतक्यात तुकारामने त्याचा हात धरला आणि म्हणाला, थांब, तू या विहिरीतून पाणी काढू शकत नाहीस. विठ्ठल चकित होऊन म्हणाला, का तुकारामराव, कालच तर मी ही विहीर तुमच्याकडून विकत घेतली आहे ना, आता ही माझी आहे. तुकाराम लबाडीनं हसत म्हणाला, विठ्ठला, मी तुला काल फक्त विहीर विकली आहे, त्यातील पाणी नाही. विहीर तुझी आहे मान्य, पण पाणी अजूनही माझंच आहे. जर तुला पाणी हवं असेल तर तुला पाण्याचे वेगळे पैसे द्यावे लागतील. बिचारा विठ्ठल सुन्न झाला. त्याला समजलं की तुकारामने त्याला फसवलं आहे. तो रडत रडत बादशाह अकबराच्या दरबारात गेला आणि त्याने आपली व्यथा मांडली. अकबर सुद्धा हे ऐकून विचारात पडले की विहीर एकाची आणि पाणी दुसऱ्याचे, हा न्याय कसा करायचा. शेवटी त्यांनी नेहमीप्रमाणे बिरबलाकडे पाहिले. बिरबलाच्या चेहऱ्यावर एक छोटंसं स्मित हास्य आले. जणू त्याला समजले होते की या लबाड माणसाची खोड कशी जिरवायची. बादशाह अकबराच्या आदेशानुसार तुकारामला दरबारात हजर करण्यात आले. तुकाराम अगदी छाती ठोकून दरबारात उभा राहिला. त्याला वाटत होतं की शब्दांच्या खेळात त्याला कोणीच हरवू शकणार नाही. अकबर म्हणाले, तुकाराम, विठ्ठल म्हणतोय की तू त्याला विहीर विकली आहेस, पण पाणी वापरू देत नाहीस. हे खरं आहे का? तुकाराम नम्रतेचं नाटक करत म्हणाला, हो महाराज, विठ्ठल खरं बोलतोय. मी विहीर विकली आहे, पण पाणी नाही. जमिनीचा व्यवहार झाला, पाण्याचा नाही. जसं एखाद्यानं घर विकलं तर कपाटातील कपडे त्याचे होत नाहीत, तसंच ही विहीर त्याची आहे, पण पाणी माझं आहे. बिरबल तुकारामच्या जवळ गेला आणि त्याच्या डोळ्यात बघून विचारलं, तुकाराम, तू म्हणतोस ते तांत्रिकदृष्ट्या बरोबर असू शकतं. तू फक्त विहीर विकली आहेस आणि पाणी तुझेच आहे, यात काही शंका नाही ना? तुकाराम खुश होऊन म्हणाला, अगदी बरोबर बिरबलजी. मला आनंद आहे की तुम्हाला माझा मुद्दा पटला. बिरबलाने मग विठ्ठलकडे पाहिलं, जो बिचारा हताश झाला होता. पण बिरबलाच्या डोळ्यातील चमक सांगत होती की आता तुकारामचा गेम ओव्हर होणार आहे. बिरबल म्हणाला, बर तुकाराम, जर पाणी तुझं आहे आणि विहीर विठ्ठलची आहे, तर तू तुझं पाणी विठ्ठलच्या विहिरीत कसं काय ठेवू शकतोस? विहीर विठ्ठलची आहे म्हणजे तिथली प्रत्येक इंच जागा त्याची आहे.
जर तुला तुझं पाणी तिथेच ठेवायचं असेल तर तुला विठ्ठलाला त्याच्या विहिरीची जागा वापरल्याबद्दल भाडं द्यावं लागेल. आणि जर तुला भाडं द्यायचं नसेल तर लगेचच्या लगेच तुझं सगळं पाणी त्या विहिरीतून बाहेर काढ, जेणेकरून विठ्ठल आपली रिकामी विहीर वापरू शकेल. बिरबलाचा तो अजब न्याय ऐकून तुकारामच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला समजलं की बिरबलाच्या बुद्धिमत्तेसमोर त्याची लबाडी टिकणार नाही. विहिरीतून सगळं पाणी एका क्षणात बाहेर काढणं तांत्रिकदृष्ट्या अशक्य होतं आणि दररोजचं भाडं भरणं त्याला कधीच परवडणारं नव्हतं. तुकाराम थरथर कापत बादशाच्या समोर गुडघे टेकून बसला आणि म्हणाला, महाराज, मला क्षमा करा. मी विठ्ठलाला फसवण्याचा प्रयत्न केला, पण बिरबलजींनी माझे डोळे उघडले. आता ही विहीर आणि त्यातील पाणी दोन्हीवर फक्त आणि फक्त विठ्ठलाचाच हक्क आहे. मी पुन्हा कधीच अशी लबाडी करणार नाही. बादशाह अकबर बिरबलाकडे पाहून अभिमानाने हसले. त्यांनी विठ्ठलाला न्याय मिळवून दिल्याबद्दल बिरबलाचे कौतुक केले आणि तुकारामला दरबाराचा अपमान केल्याबद्दल दंड ठोठावला. विठ्ठल आनंदाने बिरबलाचे आभार मानून आपल्या शेताकडे निघून गेला. या गोष्टीतून आपल्याला हे शिकायला मिळतं की शब्दांच्या खेळाने तुम्ही कोणाला तरी काही काळ फसवू शकता, पण सत्याचा विजय हा नक्कीच होतो. तसेच दुसऱ्यासाठी खड्डा खोदणारा माणूस स्वतःच त्या खड्ड्यात पडतो. बिरबलाचा हा विहिरीचा न्याय तुम्हाला कसा वाटला? बिरबलाने ज्या प्रकारे तुकारामला त्याच्या शब्दात पकडलं त्याबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि विशेष आभार जयंती देशपांडे ताई यांचे, ज्यांनी आपल्या पृथ्वीचे वजन या व्हिडिओवर कमेंट करून हा छान किस्सा सुचवला. जर तुमच्याकडेही अशाच काही रंजक आणि चतुर गोष्टी असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा. आम्ही त्यावर व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका बुद्धिमत्तेच्या नवीन कथेसह. तोपर्यंत पाहत राहा आमचे चॅनल. धन्यवाद.